हॅलो फ्रेंड्स, आज आपण शिकणार आहोत ट्रॅव्हल इंग्लिश सेंटेन्सेस मराठी टू इंग्लिश. सुरुवातीपासून शेवटपर्यंत खूप युजफुल वाक्ये मिळतील. चला तर सुरू करूया. ही ट्रेन कुठून सुटते? फ्रॉम वेअर डज दिस ट्रेन डिपार्ट? फ्रॉम वेअर डज दिस ट्रेन डिपार्ट? ट्रेन कोणत्या प्लॅटफॉर्मवर आहे? ऑन विच प्लॅटफॉर्म इज द ट्रेन? ऑन विच प्लॅटफॉर्म इज द ट्रेन? माझं तिकीट कन्फर्म आहे का? माय तिकीट कन्फर्म्ड? इज माय तिकीट कन्फर्म्ड? मला सीट नंबर सांगाल का? कॅन यू टेल मी द सीट नंबर? कॅन यू टेल मी द सीट नंबर? ही स्लीपर कोच आहे का? इज दिस अ स्लीपर कोच? इज दिस अ स्लीपर कोच? ट्रेन किती वाजता सुटते? ॲट व्हॉट टाइम डज द ट्रेन लीव्ह? ॲट व्हॉट टाइम डज द ट्रेन लीव्ह? ही ट्रेन वेळेवर आहे का? इज दिस ट्रेन ऑन टाइम? इज दिस ट्रेन ऑन टाइम? ट्रेनला उशीर आहे का? इज द ट्रेन डिलेड? इज द ट्रेन डिलेड? किती वेळ लागेल पोहोचायला? हाऊ लाँग विल इट टेक टू रीच? हाऊ लाँग विल इट टेक टू रीच? हा माझा बर्थ आहे. दिस इज माय बर्थ. दिस इज माय बर्थ. तुम्ही वरच्या बर्थवर बसाल का? विल यू सिट ऑन द अपर बर्थ? विल यू सिट ऑन द अपर बर्थ? मला खालचा बर्थ हवा आहे. आय वॉन्ट अ लोवर बर्थ. आय वॉन्ट अ लोवर बर्थ. पंखा चालत नाहीये. द फॅन इज नॉट वर्किंग. द फॅन इज नॉट वर्किंग. लाईट बंद आहे. द लाईट इज ऑफ. द लाईट इज ऑफ. पाणी कुठे मिळेल? वेअर कॅन आय गेट वॉटर? वेअर कॅन आय गेट वॉटर? ही ट्रेन कुठे थांबते? वेअर डज दिस ट्रेन स्टॉप? वेअर डज दिस ट्रेन स्टॉप? पुढचा स्टेशन कोणता आहे? विच इज द नेक्स्ट स्टेशन? विच इज द नेक्स्ट स्टेशन? मला उतरायचं आहे. आय नीड टू गेट डाऊन. आय नीड टू गेट डाऊन. ट्रेन खूप गर्दीची आहे. द ट्रेन इज व्हेरी क्राऊडेड. द ट्रेन इज व्हेरी क्राऊडेड. माझं सामान कुठे ठेवू? वेअर शुड आय कीप माय लगेज? वेअर शुड आय कीप माय लगेज? तिकीट चेकिंग ऑफिसर कुठे आहे? वेअर इज द तिकीट चेकर? वेअर इज द तिकीट चेकर? माझं तिकीट हरवलं आहे. आय लॉस्ट माय तिकीट. आय लॉस्ट माय तिकीट. मला फाईन द्यावा लागेल का? डू आय हॅव टू पे अ फाईन? डू आय हॅव टू पे अ फाईन? मला रेल्वे स्टेशनवर जायचं आहे. आय नीड टू गो टू द रेल्वे स्टेशन. आय नीड टू गो टू द रेल्वे स्टेशन. ट्रेनमधून उतरायला तयारी करा. गेट रेडी टू गेट डाऊन फ्रॉम द ट्रेन.
Get ready to get down from the train. ट्रेनमधून उतरणं सुरक्षित आहे का? Is it safe to get down from the train? Is it safe to get down from the train? कुणी माझं सीट घेतलं आहे. Someone has taken my seat. Someone has taken my seat. माझी बॅग इथे ठेवा. Keep my bag here. Keep my bag here. ट्रेन फुल आहे. The train is full. The train is full. मला वेटिंग रूम दाखवा. Show me the waiting room. Show me the waiting room. प्लॅटफॉर्म कुठे आहे? Where is the platform? Where is the platform? ही बस कुठे जाते? Where does this bus go? Where does this bus go? ही बस पुण्याला जाते का? Does this bus go to Pune? Does this bus go to Pune? मला तिकीट घ्यायचं आहे. I want to buy a ticket. I want to buy a ticket. तिकीट कितीला आहे? How much is the ticket? How much is the ticket? पुढच्या स्टॉपवर उतरवता का? Can you drop me at the next stop? Can you drop me at the next stop? ही सीट रिकामी आहे का? Is this seat vacant? Is this seat vacant? मला विंडो सीट हवी आहे. I want a window seat. I want a window seat. बस किती वाजता सुटते? At what time does the bus leave? At what time does the bus leave? बसला उशीर होतोय का? Is the bus delayed? Is the bus delayed? ही माझी बॅग आहे. This is my bag. This is my bag. माझं सामान वर ठेवा. Keep my luggage above. Keep my luggage above. ही बस AC आहे का? Is this an AC bus? Is this an AC bus? बस कुठल्या स्टॉपवर थांबते? At which stop does the bus halt? At which stop does the bus halt? तिकीट बुकिंग कुठे करायचं? Where can I book the ticket? Where can I book the ticket? ह्या बसला शौचालय आहे का? Does this bus have a toilet? Does this bus have a toilet? मला पुढे जायचं आहे. I want to go forward. I want to go forward. मागे थोडं सरका.
प्लीज मूव अ लिटल बॅक. प्लीज मूव अ लिटल बॅक. मित्रांनो, हे सेंटेन्सेस तुम्हाला युजफुल वाटले असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. कमेंट करून सांगा